जाण्या आज तू गावच्या वासा, आज तू ब्राह्मण, आज तू मारुती, आज तू भूमिका, आज तू बोडके देवचारा, आज तू कापशे कोणीच्या, आज तू भूतनाथ, आज तू गिरोबा, आज तू झिटिया, आज तू विठ्ठला देवी, आज तू मूळ पुरुष समन, आज तू मारिंगण, आज तू वनदेवते. तुम्ही पंचाळीस जण आज जेव्हा आमच्या दालाच्या सावात मारता ते तुम्ही मान्य करून घ्यात. कोणाकडे चुकला बी आला त्याला माफ करतील, सगळ्यांचे रक्षण करचे, कल्याण करचे, बरं करचे.